हाय फ्रेंड्स, नमस्कार। कविता इसके रेसिपीज इन मराठी मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण मस्त इंस्टंट पनीर टिक्का मसाला पाहणार आहोत आणि एक चवीला एकदम हॉटेल मधल्या सारखं किंवा रेस्टॉरंट मधल्या सारखा होईल हा पनीर टिक्का अशा प्रकारे केला तर। चला तर मग ही रेसिपी पाहूयात। पनीर टिक्का बनवण्यासाठी सर्वात महत्वाचं इन्ग्रेडियंट्स साहित्य म्हणजे हा आहे पनीर टिक्का मसाला। आपल्याला दुसरा मसाला एक्स्ट्राच आपल्याला दुसरा मसाला टाकण्याची काहीच गरज नाही। हे पॉकेट आणायचं पनीर टिक्का मसाला दूध डेअरीवर किंवा कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे पनीर टिक्का मसाला मिळून जाईल। हा मसाला वापरल्यास खूपच टेस्टी होते भाजी। 250 ग्रॅम पनीर आहे, 250 ग्रॅम पनीरसाठी हे पूर्ण पॉकेट वापरायचं आहे। आणि एक कांदा घेतलाय मी चिरून आणि दोन टोमॅटो घेतलेत, त्याचा बिया काढून टाकल्या टोमॅटोच्या, दोन टोमॅटो आणि फक्त दोन लसूण पाकळे आणि अर्धा इंच आला घेतले थोडंसं। तुम्ही हे अवॉइड सुद्धा करू शकता, कांदा आणि लसूण अद्रक अवॉइड सुद्धा करू शकता आवडत नसेल तर, पण मी हे घालणार आहे, खूप चविष्ट होते याच्यामुळे भाजी म्हणून मी दोनच फक्त लसूण पाकळे अद्रक आणि कांदा घेतलाय। आपण आता ह्याला मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घेऊयात। हे सगळं टाकून आपण याची पेस्ट एकजीव पेस्ट करून घेऊयात चांगली। आता मी ह्याची प्युरी करून घेते, बारीक पेस्ट करून घेते टोमॅटो आणि कांद्याची। बघा, मी काही गॅसवरती कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे पनीर तळण्यासाठी आणि ह्याची पेस्ट एकदम बारीक छान करून घेतलेली आहे मी। आता आपण हे पनीर तेल गरम झालेलं आहे, तळून घेत पनीर। थोडस तळलं तर याला खूप छान लागतं पनीर खायला तळल्यामुळं। जर हे पॉकेट वापरायचं नसेल तर तुम्ही अशाच प्रकारचा हे प्युरी तयार करून घ्या, कांदा टोमॅटो लसूण अद्रक ह्याची आणि किचन किंग मसाला घालून पनीर टिक्का बनवा, खूप मस्त होतो। कसाही हे पॉकेट जरी नाही मिळालं तरी किचन किंग मसाला तुम्ही टाकून सुद्धा बनू शकता, तो पण खूप छान होतो चवीला। आपण छान पनीरला तांबूस होईपर्यंत तळून घेऊया। झाले हे बघा, पनीर तळून झालेलं आहे। हे बघा, अशा प्रकारे छान मी पनीर तळून घेतलेलं आहे सगळं। आता मी याच्यातलं तेल काढून घेते आणि फोडणी पुरतं ठेवते, आपल्याला भाजीला किती लागणार आहे तेवढं ठेवते। अर्धं तेल काढून घेते याच्यातलं, मी हे एवढं तेल ठेवलेलं आहे फोडणी पुरतं, एक दोन चमचा होईल तेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घेऊ शकता। आता मी याच्यात थोडीशी जिरे घालते आणि थोडीशी मोहरी पण घालते, ही पेस्ट घालते त्यामध्ये। आता ह्याला छान आपण एकदम मस्त शिजू देऊया, एक दोन मिनिटे आपण ह्याला हे टोमॅटो आणि कांद्याला शिजू देऊयात तेलामध्ये। मीडियम गॅसवरती शिजू देते याला दोन मिनिटे। मी एक बाउल घेतलाय आणि याच्यामध्ये एक फुलपात्र भरून दूध टाकले किंवा एक कप किंवा एक वाटीने घेतलं तर एक वाटी दूध टाकले मी। आणि आता हा मसाला आपण याच्यात ऍड करूया। हे पूर्ण पॉकेट वापरले मी, चांगलं मिक्स करून घेऊया। गाठी बनू द्यायच्या नाही, हे छान अशा प्रकारचं मिक्स झालेलं आहे। आणि आता ही ग्रेव्ही पण आपली तयार झालेली आहे, छान बघा तेल सोडत आहे टोमॅटो आपला, अशा प्रकारे शिजू द्यायचं आणि
आता आपण हा मसाला ऐड करूया। ह्याच्यामध्ये मीठ असतं, चटणी असते, सगळंच असतं आपल्याला। जर तुम्हाला थोडंसं बनवायचं असेल तरी चटणी मीठ वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही। मला एक दोन वाटी जास्त बनवायचं पनीर टिक्का म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकणार आहे। ते थोडंसं सपक लागतो, मसाल्यामध्ये पण लाल तिखट मीठ असतं पण थोडं कमी प्रमाणात असतं, म्हणून मी थोडंसं लाल तिखट घालणार आहे अर्धा चमचा। मी हा अर्धा चमचा लाल तिखट घातले, कलर अजून छान यावा म्हणून मी अर्धा चमचा घातलेला आहे फक्त लाल तिखट। झाकण ठेवून एक दोन मिनिटे शिजू देते ह्याला। एक दोन मिनिटे शिजलेला आहे आपली ग्रेव्ही, छान शिजलेली आहे। आता मी हे पनीर टिक्का टाकते त्याच्यामध्ये। तुम्हाला जर थोडस पातळ हवं असेल तर तुम्ही थोडस पाणी घालू शकता याच्यामध्ये। थोडस अर्धी वाटी पाणी ऍड करत आहे। फक्त अर्धी वाटी पाणी ऍड केलं पनीर टाकल्यानंतर। ही आहे फ्रेश दुधावरची साय, आहे फ्रेश क्रीम। आता आपण हे एक दोन चमचे घेतलेली आहे मी, आता ह्याच्यामध्ये घालूयात आपण। एक मिनिट भर ठेवलं होतं मी, आता आपण ही साय घालूयात वर, खूप छान लागेल चवीला। आता आणि ह्याला छान खलबीर करून घेऊयात। साय घालून छान याला खलबीर करून घेतलंय आणि आता झाकण ठेवायची काही गरज नाही, आपण साय टाकलेली आहे। आता कोथिंबीर टाकते मी, आपला पनीर टिक्का आता तयार झालेला आहे। साय टाकल्यावरती जास्त शिजवायची गरज नाही। आता मी लगेच गॅस बंद करते। हे बघा, अशा प्रकारचा मस्त आपला पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे, एकदम चविष्ट, खायला पण खूप मस्त आणि पॉकेट वापरून खूप छान होते ही रेसिपी। आणि मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही कारण की त्या ग्रेव्ही मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ आणि चटणी असते, पण मी कलर येण्यासाठी म्हणून थोडंसं लाल तिखट घातलं होतं अजून छान कलर व्हावा म्हणून। माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा फ्रेंड्स। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद फ्रेंड्स। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।